तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी चण्याची डाळ वाटून झुणका म्हणजेच बेसन। आपण बेसनाचे खूप प्रकार बनवतो खातो, आपल्याला सर्वांना माहिती आहे बेसन पिठाचं आपण बेसन बनवतो। पण आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीचं चण्याच्या डाळीचं बेसन दाखवणार आहे। अगदी बेसनासारखीच टेस्ट येते पण वेगळा प्रकार आहे। तर तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ। हे बघू शकता किती छान असं गावरान पद्धतीचं हे बेसन तयार झालं आहे। तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य आणि याला बनवायची कृती। तर हे बघू शकता तुम्ही, मी ही चण्याची डाळ घेतली आहे, रातभर मी भिजत ठेवली होती आणि आता सकाळी ह्याचं पाणी वगैरे व्यवस्थित काढून धुवून स्वच्छ हे चण्याची डाळ भिजून घेतलेली आहे मस्तपैकी। तुम्ही हवं तर ह्या चण्याची डाळ तुम्ही थोडीशी शिजून सुद्धा घेऊ शकता, पण मी भिजत ठेवली आहे कारण भिजून चण्याची डाळ घेतली की त्याची एक वेगळी टेस्ट येते मस्तपैकी। तर हे बघू शकता मस्त असं तुम्ही आवडीनुसार चण्याच्या डाळीची क्वांटिटी वाढवू शकता। तर मी एवढी घेतलेली आहे। तर चला आज बघूया आपण मस्तपैकी गावरान पद्धतीने चण्याच्या डाळीचं झुणका म्हणजेच बेसन। तर चला बघूया आपण याला लागणारं साहित्य आणि याला कसं बनवायचं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा। तर हे बघू शकता 2 मोठे कांदे घेतले आहेत चिरून, कारण कांद्याचा चांगला वापर करायचा, मस्त टेस्ट येते त्यांनी एक। तर मोठे कांदे घेतले चिरून, जिरा, लसूण आणि या मिरच्या घेतलेल्या आहे। त्याच्या व्यतिरिक्त काहीच वापरायचं नाही आपल्याला। अगदी सोपी आणि साधी सिंपल पद्धत आहे, अगदी गावरान पद्धत दाखवते मी तुम्हाला। हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे मोठे साईजचं। तर त्याच्यामध्ये आता मी सर्वप्रथम ही धुवून घेतलेली चण्याची डाळ जी आहे ती टाकून घेते, कारण आपल्याला थोडंसं चण्याच्या डाळीचं वाटण करायचं आहे। जास्त बारीकसुद्धा करायचं नाही आहे, फक्त थोडासा 1-2 म्हणजे थोडंसं 1-2 राऊंड मारले मिक्सरचे तर एकदम बारीक होऊन जाते चण्याची डाळ। ह्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेते, हे जिरे टाकून घेते याच्यामध्ये, कारण जिऱ्याशिवाय तर बेसन पिठलं आणि झुणका कशालाच टेस्ट येत नाही। म्हणून कुठल्याही प्रकारचं बेसन असेल तर त्यामध्ये जिरे तुम्ही नक्की टाका। आणि ह्या लसणाच्या पाकळ्या ह्यानीसुद्धा एक वेगळी टेस्ट येते प्रत्येक भाजीमध्ये। आणि थोडंसं आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते, जेणेकरून आपल्याला नंतर मीठ टाकायची काही आवश्यकता लागणार नाही। तर याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे। तर आता मी याचं छानपैकी वाटण करून घेते। थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण चण्याची डाळ भिजवलेली आहे व्यवस्थितपणे, बघा पेस्ट झालेली आहे याची छानपैकी। मिरची, लसूण, जिरे आणि मीठ सर्व मिक्स झालं आहे। तर हे बघू शकता व्यवस्थितपणे मी वाटून घेतलं आहे, जास्त बारीक काही केलेलं नाही आहे, पाणी वगैरे तर अजिबातच टाकलं नाही आहे, फक्त डाळ वाटून घेतलेली आहे। आणि अशाच प्रकारे आपल्याला हे बॅटर पाहिजे आहे, जास्त पातळ नको आहे। आता एका कढाईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता सर्वप्रथम जिरे टाकते फोडणीसाठी। तुम्ही हवं तर याच्यामध्ये लसूणसुद्धा कट करून टाकू शकता। आणि हे जे मोठे कांदे कापून घेतलेत 2 बारीक चिरून, ते सुद्धा मी याच्यात टाकून घेते आणि छानपैकी आता याला परतून घेते व्यवस्थितपणे। बेसनाचे प्रकार आपण सर्वच वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, खूप प्रकार आहेत बेसन करायचे, पण ही जी पद्धत मी आज तुम्हाला दाखवते ना ही अगदी सोपी आणि गावरान पद्धत आहे। जास्त करून गावाकडे खूप बनवतात अशा प्रकारे बेसन चण्याच्या डाळीचं, एक वेगळी टेस्ट येते। असे बेसन तुम्ही नक्की बनवून बघा। रोजच्या बेसनापेक्षा चण्याच्या डाळीचं बेसन जेव्हा तुम्ही बनवताना ते एक छान वेगळी टेस्ट येते। तर एक अर्धा चमचा 1 चमचा हळद टाकून घेते आपल्या कांद्या तेलामध्ये आणि त्यानंतर टाकते थोडासा गरम मसाला। आता मीठ टाकायची काही आवश्यकता नाही, कारण आपण मीठ टाकून घेतलेलं आहे वाटण करता वेळेस, त्यामुळे मीठ अजिबात टाकू नका। तर असं छानपैकी आता एकजीव करून घेते। अशा प्रकारे तुम्ही चण्याच्या डाळीचं बेसन नक्की करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल, मस्त लागते असं बेसन। तर ही सगळी डाळ आता मी मिक्स करून घेते याच्यामध्ये। चण्याची डाळीचं बेसन जर तुम्ही अशा प्रकारे करत असताल तर ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला थोडंसं रोजच्या बेसनापेक्षा याच्यामध्ये थोडंसं जरासा आपल्याला तेलाचा वापर रोजच्यापेक्षा जास्त लागतो, जेणेकरून कसं असतं हे भिजून घेतलेली चण्याची डाळ आहे त्यामुळे ही चिकटून जाते आपल्या कढाईला, त्यामुळे कारण पाण्याचा वापर नाही काही नाही याच्यामध्ये। आणि रोजच्या बेसनामध्ये कसं आपण पाणी वगैरे टाकून मग बेसन पीठ टाकून आणि मग आपण घट्ट करून बेसन बनवतो, पण हा प्रकार वेगळा आहे। याला आपण डायरेक्ट शिजायला टाकलं आहे वाटून, म्हणून याच्यामध्ये थोडंसं तेल वापर करा। जितकं तुम्ही तेल व्यवस्थित वापरता याच्यामध्ये तितकं मोकळा आणि सुटसुटीत आपला हा चण्याच्या डाळीचं बेसन तयार होईल। तर हे बघू शकता थोडंसं तेल बघा मी अजून टाकून घेतलं आहे कडेकडेनी, कारण याच्यामध्ये तेलाचा थोडा वापर पाहिजेच पाहिजे, जेणेकरून हे मोकळं आणि सुटसुटीत होणार। तर हे बघू शकता आता मस्त मिक्स करून घेते
व्यवस्थितपणे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त आपण डाळ वाटून घेतलेली आहे. डाळीच्या ओल्याव्यामध्येच सगळं काही आपलं वाफेमध्ये शिजून निघणार आहे आपलं बेसन. तर हे बघू शकता, बेसन आपलं आता मस्तपैकी मिक्स करून घेतली चण्याची डाळ. आणि आता याच्यावर ठेवते प्लेट मी आणि देते याला 10 मिनटं अगदी स्लो गॅसवर. गॅस अजिबात फास्ट करू नका, स्लो गॅसवर याला शिजून द्या मस्तपैकी वाफेवर. आता हे बघू शकता, मी 10 मिनटानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घेते. हे बघू शकता, आपलं जे वाटण होतं बिना पाण्याचा वापर करता, न पाणी वापरताना आपले हे चण्याची डाळीचं बेसन बघा कसं घट्ट आणि सुटसुटीत झालेलं आहे. तुम्हाला फरक दिसत असेल बघा, खूप छान झालं आहे. मोकळं मोकळं एकदम सुटसुटीत आपलं बेसन जे आहे ते तयार झालं आहे खाण्यासाठी. अगदी सोपी पद्धत आहे, काही वेळ लागत नाही, काही साहित्य लागत नाही. अगदी गावरान पद्धतीने तुम्ही असं बेसन नक्की बनवा. ही गरमागरम भाकर मी तयार केलेली आहे खाण्यासाठी. आणि हे बघू शकता तुम्ही किती मोकळं आणि सुटसुटीत आपलं हे गावरान पद्धतीचं बेसन झालं आहे. गावाकडचे लोक असे शेतामध्ये गेले की असं भाकरीवर बेसन करून मस्तपैकी याचा आस्वाद घेतात. ती एक वेगळीच मजा असते खाण्याची. तर हे बघू शकता किती छान आपलं हे चण्याच्या डाळीचं बेसन झालेलं आहे तयार खाण्यासाठी. रोजच्या बेसनापेक्षा ह्याची टेस्ट खूपच वेगळी लागते मस्त. तर तुम्ही नक्की बनवा अशा प्रकारे. हे बघा, कुठेही चिकटपणा नाही, अगदी सुटसुटीत आपलं बेसन तयार झालेलं आहे, अगदी खमंग. तर तुम्ही नक्की बनवा आणि आवडल्यास तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असं हेल्दी खाणं नक्की खायचं. तर हे बघू शकता, हे गावरान पद्धतीचं खाणे गावाकडे अशा प्रकारे खूप बनवलं जातं बेसन. तर तुम्ही पण नक्की बनवा. आवडली असेल तुम्हाला रेसिपी तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर मी तुम्हाला असेच व्हिडिओ दाखवत राहीन. तर हे बघू शकता, छानपैकी आपलं हे चण्याच्या डाळीचा झुणका झाला आहे तयार खाण्यासाठी. तर चला आता मी खाऊन घेते. तुम्ही पण या सगळे खायला. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.